हॅलो गाईज, मी सोमदत्त जाधव. तर आपण आलो आहोत स्पीड मोटर्स सेकंड हँड कार मार्केट सांगली येते. तर आज आता आपला दुसरा व्हिडिओ आहे अस्तरने. आपण मागच्या वेळी पण हे जर व्हिडिओ येतो केला होता. तर आता पूर्णपणे स्टॉक आहे गाड्यांचा, तो अस्तरने नवीन आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या सेकंड हँड गाड्या इथे नवीन आलेल्या आहेत. तर चला लगेच आता आपण सगळ्या गाड्यांचे डिटेल्स आहेत आणि गाड्या बघून घेऊ. तर सगळ्यात पहिले तर बघू शकता क्रिएटर अवेलेबल म्हणाल तर रेनॉल्ट डस्टर इथे अवेलेबल आहे. 2013 जे मॉडल असून 118,000 किलोमीटर रनिंग झाले आहे. गाडी इथे थर्ड ओनरमध्ये अवेलेबल असून ही जी किंमत आहे 4,65,000 रुपये. ओवरऑल कंडिशन पण बघून घ्या. असताना रेनॉल्ट डस्टरला या कलरमध्ये लॉन्च केलं होतं, ब्राऊन कलर म्हणाल तर त्यामध्ये फेमस कलर आहे तसं म्हणाल. तर पुढे बघाल तर आता मारुती सुझुकी स्विफ्ट अवेलेबल आहे. 2018 हे मॉडल आहे. परत 65,000 रनिंग झालं असून गाडी याची फर्स्ट ओनरमध्ये अवेलेबल असून ही प्राईस आहे ती 7 लाख रुपये असताना अपेक्षित किंमत ही जी आहे आणि हे ती ऑन टेबल निगोशिएबल पण आहे. तर आता पुढे बघाल तर बघू शकता स्विफ्ट डिझायर अवेलेबल आहे. 2010 मॉडल असून 91,000 किलोमीटर रनिंग झाले. ही आहे ती थर्ड ओनरमध्ये अवेलेबल आहे आणि ह्याची किंमत आहे 3,25,000 रुपये. तर ओवरऑल गाडीची कंडिशन पण बघून घ्या. फर्स्ट मॉडेल ही डिझायर आहे. ओवरऑल लांबी पण गाडीची बघू शकता खूप असताना. पहिली डिझायर ती लॉंग येत होती. तर इथे बघाल तर आता मारुती सुझुकी बोलणं 2016 डिसेंबरचं हे मॉडेल आहे. 83,000 किलोमीटर रनिंग झालं आहे. गाडीची फर्स्ट ओनर आहे आणि ह्याची किंमत आहे एस्टिमेटेड ती बघू शकता 6,75,000 रुपये. तर गाडी आम्ही किमती सांगत आहे त्यातल्या ती या गाड्या आहेत त्या इन्शुरन्स यांचा व्हॅलिड आहे. हिचा आपण बोलण्याचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. तर पुढे बघाल तर इथे बघू शकता i20 हिचा पण इन्शुरन्स आहे तो व्हॅलिड आहे. परत ही आहे ती 2016 मॉडल असून 17,000 किलोमीटर रनिंग झाला आहे. गाड्याची फर्स्ट ओनरमध्ये असून ह्याची किंमत आहे 5,85,000 रुपये. आणि मी मगाच सांगितल्याप्रमाणे ह्या किमती आहेत त्या गॅरंटीने निगोशिएबल आहेत. तर पुढे बघाल तर इथे सुझुकीची ओमनी असताना अवेलेबल आहे. 2009 मॉडल असून 1,37,000 किलोमीटर रनिंग झालंय. गाडी ती सेकंड ओनरमध्ये असून ही जी किंमत आहे ती 1,60,000 रुपये फक्त आहे आणि हिचा पण ओमनीचा इन्शुरन्स आहे तो व्हॅलिड आहे. तर मारुती सुझुकी असताना वॅगनर पण अवेलेबल आहे. 2011 मॉडल असून 86,000 किलोमीटर रनिंग झालंय. गाडीची थर्ड ओनरमध्ये असून हिची किंमत आहे ती फक्त 2,35,000 रुपये आणि हिचा पण इन्शुरन्स आहे तो व्हॅलिड आहे. तर पुढे बघा जर इथे बघू शकता इथं ब्लॅक कलरमध्ये बघू शकता सियाज असताना अवेलेबल आहे. 2017 लेटेस्ट असताना मॉडेल आहे. परत हिचं रनिंग म्हणाल तर 1,23,000 किलोमीटर रनिंग झाले. ही आहे ती आता फर्स्ट ओनरमध्ये अवेलेबल आहे आणि ही जी किंमत आहे ती 7,50,000 रुपये आणि ऑन टेबल ही गॅरंटीने निगोशिएबल आहे. तर ओवरऑल गाडीची कंडिशन पण तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर पुढे बघाल तर इथे बघू शकता आपल्याकडे सेंट्रोक अवेलेबल आहे. 2010 मॉडल असून 80,000 किलोमीटर रनिंग झाले आहे. गाडी याची फर्स्ट ओनरमध्ये अवेलेबल आहे आणि ही जी किंमत आहे 1,85,000 रुपये. तर गाडीचा कंडिशन वगैरे कलर क्वालिटी पण तुम्ही यामध्ये व्हिडिओमध्ये असताना चेक करू शकता. तर लगेच आता पुढं बघूया तर इथे बघू शकता अजून एक आपल्याकडे स्विफ्ट अवेलेबल आहे. 2015 मॉडल असून 72,000 किलोमीटर रनिंग झाले. हे ती सेकंड ओनरमध्ये अवेलेबल असून ही जी किंमत आहे 4,90,000 रुपये आणि यामध्ये हिचं बघू शकता हिचं इन्शुरन्स पण असताना व्हॅलिड आहे. तर पुढे बघाल तर इथे बघू शकता एक टाटा इंडिका मांजा इथे म्हणजे सेडन सेगमेंटमध्ये येते तसं म्हणाल तर अवेलेबल आहे. 2010 मॉडल असून 89,000 किलोमीटर रनिंग झालंय. ही जी आहे ती सेकंड ओनरमध्ये अवेलेबल असून ही जी किंमत आहे 2,25,000 रुपये. तर आता एक सगळ्यात महत्वाच्या गाडीबद्दल आता मी गाडी तुम्हाला असताना दाखवणार आहे. इथे बघू शकता महिंद्राची स्कॉर्पिओ आपल्याकडे इथे या मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 2012 हे मॉडल असून 1,17,000 किलोमीटरचं रनिंग झालं आहे. तुम्हाला माहिती असेल स्कॉर्पिओ ही पण आहे ती डिझेलमध्ये अवेलेबल आहे. ही आहे ती थर्ड ओनरमध्ये अवेलेबल असून ही जी आहे ती ही आईस्क्रीम प्राईस आहे ती 5,65,000 रुपये आहे आणि ऑन टेबल निगोशिएबल आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही आहे ती टॉप मॉडेल आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल बघू शकता अलॉय व्हील्स वगैरे. परत तुम्ही डिझायनिंग वगैरे बघू शकता ड्युअल टोन कलर यामध्ये येतो. म्हणजे हे बघत आहात हे टॉप एंड मॉडेल आहे. तर गाईज मी बघू शकता आतापर्यंत तुम्हाला अर्धा गाडी स्टॉक आहे तो या मार्केटचा दाखवला आहे. परत पुढे बघू शकता ग्रँड आयटेन वॅगनरचे असताना खूप सारे मॉडेल्स आहेत. त्या येतो तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला मिळणार. त्यामुळे चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी थँक्यू सो मच.